मित्रांनो, अलकार एस पी मराठीमध्ये आपल्यांचे आपले खूप खूप स्वागत आहे. तर आपण आज बनवणार आहोत मैदा बिर्याणी, म्हणजे अंडा बिर्याणी. तर चला तर आपण त्यासाठी काय काय साहित्य घेतले आहे ते बघूया. सर्वात प्रथम 6 अंडे फ्राय करून घेतले आणि शिजून पण घेतले, फ्राय पण केले आणि ते पूर्ण ठेवले. नंतर तमालपत्री घेतले, 2 विलायची घेतले, 4 दुसरे विलायची घेतले, बारीक हिरवे शहाजिरे घेतले, लवंगा घेतला, दालचिनी घेतली, मिरे घेतले आणि 2 टमाटे घेतले, 2 चमचे तूर घेतलं, 2-3 कांदे घेतले, 1 चमचा जिरा घेतला, 1 चमचा लाल तिखट घेतले, 1 चमचा गरम मसाला घेतला, 1 चमचा कसुरी मेथी घेतली, थोडी कोथिंबीर घेतली, 2-3 हिरव्या मिरच्या घेतल्या आणि 1/2 वाटी दही घेतली आणि फ्राय केलेला कांदा घेतला वरून टाकायला आणि 90% भात शिजून घेतलेला आहे. आपण आता याच्यामध्ये कुकरमध्ये आपण प्रथम तेल टाकूया 2-3 चमचे. त्याच्यानंतर लाल मिरची पावडर टाकूया. थोडी हळद पावडर टाकूया. त्याच्यानंतर हा गरम मसाला टाकूया. आता याच्यात टमाटे टाकूया. टमाट्याचं चांगला गाळ होऊ द्यावं. त्याच्यानंतर हे दही घेतलेलं आहे ते दही टाकून देऊया. गॅस फुल करूया. आता त्याच्यावरती कसुरी मेथी टाकूया. आता 2 मिनिटांसाठी चांगलं एकत्र होण्यासाठी, मिक्स होण्यासाठी ठेवूया. आता याच्यामध्ये आपण मीठ टाकूया. आता त्याचे ते अंड्याला फ्राय केलेलं आहे मसाल्यामध्ये, त्या त्याच्या टाकून घेऊ.
त्याच्यामध्ये मसाला जायला पाहिजे. अंड्यामध्ये म्हणून चिरा पाडून घेतलेला आहे त्यानं त्याच्याबरोबर मसाला जातो. आता आपण काय करणार आहे, याच्यातलं पहिलं तीन अंडे काढून घेणार आहे, थोडा मसाला आणि एक भाताचा थर लावणार आहे. आपण निम्मा मसाला आणि निम्मे अंडे काढून घेणार आहे आणि ते वरून टाकायला पाहिजे. आता गॅस जरा कमी करूया मंदाचं आणि अर्धा भात्याचा टाकूया. नव्वद 80% शिजलेला आहे, मग त्याला जरा दम कर देऊया जरा पातळ. आता त्याच्यावरती हा भाजलेला कांदा तळलेला कांदा टाकूया. त्याच्यावरती पुदिना कोथिंबीर टाकूया. त्याच्यावरती परत आता भात टाकूया. आता आपण मसाला काढून घेतलेले अंडे आहे ते टाकून देऊया. आता याच्यावर परत भात टाकूया. अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहे, ते मोठे तांदूळ असल्यामुळे बासमती जास्त फुगले नाही भात. आता याची लेवल करून घेऊया अशी. आता याच्यावर पण आपण कांदा भाजलेला टाकूया. थोडंसं भाताचं पाणी काढून घेतलं होतं, थोडंसं पाणी टाक, थोडा कच्चा भात आहे ना. तो आता याच्यावरती कोथिंबीर टाकूया. आता याच्यावर झाकण ठेवूया. 5 मिनिटांसाठी आपण वाफेर ठेवूया आणि गॅस बारीक करूया. हा विसरले, थोडंसं केसरचं दूध आहे ते त्याच्यावरून टाकून देऊया. आता याच्यावरती झाकण ठेवूया. बैदा बिर्याणीची रेसिपी पूर्णपणे तयार झालेली आहे. आता आपण याला बाउलमध्ये काढून घ्या. किती सुंदर वास आलेला आहे घरामध्ये, सुंदर कलर आलेला आहे. मी आता बाउलमध्ये काढलेला आहे, थोडा अजून काढते. आता आपली बैदा बिर्याणीची रेसिपी तयार झालेली आहे. जर आपल्याला आवडली असेल तर नक्कीच घरी करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. काळजी घ्या, आनंदी राहा, धन्यवाद. पुढच्या व्हिडिओत आपण भेटूया.